कोंबडा खाऊक नाही मिले थोवाड वर करून पचाक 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 कोंबडा खा तुम्ही खाऊ नका मी खातो मुंबईत सगळं चालता मुंबईत चालता होय नाही चालता बाबा पण तरी पण तू बनवून घाल बॉयलर आणून सांगा बॉयलर नको बॉयलर काय करायचे बघ मी कसा करतोय बिन वाटपा शिवाय मूर्ख त्या माका माहित काय करतलंय मी पण भारी भारी रेसिपी बनवतोय त्या माका सांगा नको गावठी हय मुंबईत आमका मिळत नाही चांगला तू कोणतरी चोरून नेत त्याच्या आधी कोण चोरून नेत त्याला जीव होय हा मी कोंबडा हा काय बघतोय वांडरा का दाखव एकदा पिटी करूची ते पिटी करून त्यांका पिटी करून जेवक घालू कवे एकदा त्यांका जेवक बोलावले तर काय होईल आमच्या घराकडे वांडर इल्लेले अरे जेवक जेवक घरात पाटार बसून गेलो जेवक बोलावूये एकदा त्यांका अरे मांडरांका म्हणजे त्यांका भरपूर हव्यात एवढा घालायचा आणि हयसून जावा मग असं करू का भरला की जातील मध्ये जाणून आणून चाय पेलो सुद्धा चाय वर नव्हती आणि तरी नुनू नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकण या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी विनय घाडियावकर आपले खूप खूप स्वागत करतो. आता सकाळचे 7 वाजता आहेत आणि मी शेताकडे निघालो आहे. बाबू आणि काकी थोड्या वेळापूर्वीच निघून गेले कारण की तिथे आज कोळीत काढायचं काम चालू आहे. मी पण लवकर उठलेलो, सकाळी 6 वाजता मला रोजच्याप्रमाणे जाग आली आणि सगळं आवरेपर्यंत थोडा वेळ गेला आणि नंतर आता थोड्या वेळापूर्वी एका सबस्क्रायबरचा कॉल आलेला, त्यात मग अर्धा तास गेला, त्यामुळे थोडं लेट झालं आहे मला. आणि आता मी चाललो आहे. मी पण बघितलं नाही याआधी कधी कोळीत वगैरे काढताना, तर आता बघायचं आहे ते. आणि ड्रोन पण घेतला आहे सोबत. आता गेले 2-3 दिवस हेच काम चालू आहे इथे आल्यापासून. बाकी एकही व्हिडिओ या 2-3 दिवसात शूट केलेला नाही आहे. संपूर्ण वेळ ड्रोन उडवण्यात आणि व्हिडिओ एडिट करण्यातच जातो आहे. तरी पण बघू आता पुढचे अजून काही व्हिडिओ बनवायचे आहेत, प्लॅन केले आहेत, ते करून जाणार आहे. आणि आता इथे पण ड्रोन उडवणार आहे. बोलण्याच्या गडबडीत मी जरा पुढे निघून गेलो. हो, वाट तिथून आहे खाली जायची, तिकडे आता इथून दिसणार नाही, तरी पण बघतो. हां, तिथे दिसत नाही आहेत, खूप लांब आहेत ते थोडे. तर तिथे नाना, बाबू, काकी आणि कोणतरी एक जण आहे, असे 4 जण आहेत खाली कोळीत काढतात. मला वाटलं फक्त बाबू आणि काकीच गेल्यात. थंडी बघा किती आहे ती, मस्त वाटतं आहे सकाळी सकाळी थंडीतून बाहेर पडायला. आणि आता ड्रोन उडवणार आहे. काल पण ड्रोन उडवलेला, पण काल थोड्या लेट उडवलेला. अजून एक 10-15 मिनटानंतर सूर्य वर आलेला, अजून सूर्य वर नाही आला आहे. तुम्ही पण खाली कमेंटमध्ये सांगा ड्रोनमध्ये गाव कसं दिसतंय ते, आणि यांचे पण फोटो काढायचे आहेत ड्रोनने. बाकी इंस्टावर जर तुम्ही आतापर्यंत फॉलो केलं असेल तर ड्रोनने काढलेले बरेच फोटो मी तिथे अपलोड केले आहेत. तिथे थोडं लवकर अपडेट करतो मी सगळ्या गोष्टी. तर ज्यांनी फॉलो केलं नसेल तर त्यांनी एकदा चेक करा, अकाउंटला व्हिजिट करा आणि बघा कसे फोटो आहेत ते. चला आता पोचलो आपण, जाऊया. आज नाश्ता वगैरे काहीच नाही, चहा पण नाही घेतली, तसं चालू आहे. बाबू वाट काही सुना. पांढरा अडकलो कधी मग काढलास कसं का? काढलास कसो? मोठं होतो. नानंद तुम्ही कधी येलास? मी 6:30. बाथरूम मध्ये येऊन आहे होतं काय? मी 6 वाजता उठलोय. हो विचारा, 6 वाजता उठलोय मी. माका 6 वाजता जागच येतात गावात गेल्यावर. मलपी आलीच होतो चुलीकडे घाणीकडे. हा मग ते तो माझ्या नंतर उठलेला. आणि काका काय असतं रे? काय काय हे शेंगांमध्ये असतं कोळीत. उठलो ना हे मोहरीचे दाणे पैसे झोपुळी. आणि हे मोहरी कापून झाली.
ती सुपर हा. बसलेली आता ती कोळीत दाखव मग. बघ हो गो म्हणजे ते हे दाखव. हे का हां आज या पुरा करणार एवढा केवढा एक कोपरं चालू काढू कया. यो का हां मग तो पुढचो ना अजून एक. कडक पडला की मग काढायचो ना. कशाकता म्हणून सकाळी तिला मग फुटता ना तो. फुटता म्हणजे काय होता. शेंग शेंग फुटता रे कुळी घाला ना. म्हणजे काढता ना. हा हां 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 मग सकाळचो आणि संध्याकाळचो काढू लागता. सकाळी संध्याकाळी. सकाळी 6 वाजता 5 वाजता उठा निघे काय 5 वाजता उठा निघे नानांच्या आधी मी इल्या नाना आत्ता इले तुझ्या पुढे 5 वाजता तुझी मध्यरात्र असता. नाही चाय घेऊन इलास नाही उठलास नाही झालं. चाय नाही आणलं नी. ते शा मग आता काय कसं काम कसं करणार. लपडा पप्पांक सांगा मी पान आणलास ना मग बस झाला. अरे पुणग्याचं हय जा ना. मग पुणग्याक सांगा तुम्ही हाक मारा. फोनवर ना ओ पुनम आता तू रेकॉर्ड करतो. हाक मारा तुम्ही. ओ पुनम ह्या झोपा ना दत्ता गावाला जातो. हा नामस्मरण नाही केलं काय काय रेकॉर्ड करशील. दत्ताच्या देवळात नामच मारणार गेला आजचा रविवारचा दररोज दररोज जाता. मग मग भारी या. तुझ्यासारख्या ना आता दत्ताचं मंदिर भारी वाटतं रे. ड्रोन उडू गयो. बघून लांब कोवळा कोवळाचा ते नाना आणि ही नानांची पानाची पिशी. एकच पान आणलं असता. झाली खा झाली. काकीन खाले. मी मारतावची चाय पण चायचं घोट पण नाही आम्ही याच्यातलं कोईत कसं काढणार आता ह्यो. ता कधी या जोडूचं काम. कदाचित गावात वाटतं तुका बघूया एकदा. एकदा झोडूक लाग दांडे मारूक लागते ना तू ड्रोनवर ठेवायचो थांबून आणि दाढी लागवायची. हा ड्रोनवर ड्रोनवर दांडी लागवायचे. वर ठेवायचो थांबून मध्ये दाढी मारायची. ड्रोन कपाळ ठेवायचो असो वर हम्म आणि दांडे चढवायचे. इलाच गो चाय घेऊन. बरी ऐकलास पहिल्यांदा. ते तुका शाळा नाही आज. पेल्या तू कुडदात हे काय नाचा रे तू काय हे काय करतो. शेंगो काढता ही कोणी झाड लागता मेल्या मरणाची अजून माका नाही लागत थंडी. तुमका थंडी बिंडी आहे. वांडरांचे सोड पुष्पक वांडर बघून जाऊ की. पाना सपली जा आण जा. औषधी कमेंट करूया बाई. हा ती मी नसते ते हिली असते. झाली आंघोळ बिंघोळ वाटत नाही तुका वाटणारच नाही माझी नको अंघोळ नको आणू, सकाळी. दुपारीच नाही. काय. सकाळी मग आता काय दुपार झाली आहे की काय. तसे 7 वाजले 6 वाजता चाय काय सांगता. आणून आणून चाय चोपेलो सुद्धा चाय वर 6 नव्हती. वाजता आणि करे लुलू कॅनेडेलो नाही ता पेद्रू घ्यायला चाय आणल्यान पग पुणग्या मग कसं हाक मारता. आज आपण घेऊ नाही तिने सांग चाय वायशीच आणली. हा म्हणून तर. शेंगो बघा माका तांबिया सामानला नाही माका तर चायच नाही दिला. काय मग जायचं थंय चल काय थंय काय नाश्ता काय हा? नाश्ता अजून नाही. स्पेशल काय हा? अकडे बघ
काय खातं काय शेंगू चवळे चवळीचे शेंगू उकडू घ्या मस्त लागतात एकदम. चला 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 तर चालतं. आता तू मेनू सांग सकाळचो. तिरड गेली. ती बा हा चा चाय नको, चाय बरोबर काय बुडूक काय थांब. बुडूक काय नाही. अकडे आहे मग पण हे कशा गेला कुळीत काढू गेला की शाळेत फक्त घेऊन घरात. त्या डायरेक्ट कुळदाचं पीठ ते घेता बाटली मग द्या. काय गो बरोबर ना. म्हणजे ह्या चायने गो. कुळीसाठी इल्ला. डायरेक्ट कुळदाचं पीठ ना. पण तू कुळीत काढूक नाही ग. लोक तुका विचारतात ह्या कामाक बिमाक येत नाही काय, त्यांका सांगायचं काय वांढरांच्या मागे असता. बेजी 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 आहे वांढरांच्या मागे. काय मला सुजलेला वाटतं हे दाखव काय गो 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 हैरो हैरो आधी हय्ये हय्ये आधी ह्यो काय बोलतात आता सांग. ह्या वांढरांच्या ऐश्वर्या मग आणतो, ताच. बरसून खाली आणतो ते. घरात कामा पडतात म्हणून वांढरांच्या मागे जातं. होय. औषध गो. औषधी जो थांबला. चल चल वाटेक लाग. तो चाललो या तरी पण हात परत काहीतरी हा हय बघ हय मोठं प्रोग्राम चालू हा. पाना होत हय होय ही काय नाना बोलतात ती पाना नाही सपली. चल चल उन्हीला बाबा आता वाईल जरा बारा थंडी लागत होती. ह्या काय अडकती नाही. हे कधी काढणार रे चवळीचे शेंगे. दुपारी ते दुपारचे काढे चुकले ना तर हम्म कुठ रे बाजूक. हा हे उकडायचे वल्दी काय शेंगे भारी लागतात. हम्म वली चवळी असतात ते उकडून खायची. मग आज उकडणार तू खाणार असतील तर मी कधी खाल्लेलंच नाही आता. मग खाऊन बघ. मग उद्याच्या दिवसात होत नाही पुरा. हो मग बघ शेंग बघ किती कोपरे ते 7. किती होता त्याच्यावर तेवढ्यात. आता होणार आहे फुल शेंग झोडल्यावर काळा तरी अंदाजे झोडशी ना झोडूक लागशी ना मग काय मेन काम आता निवडीचं. हा काय हां दांडे चढूचे असतात. कट बघ कट हे बघ बघतो. आणि माझं नाव सांगणार बघ. शाळेत त्यांनी कट बघ काय मारलाय ना. माझं नाव सांगणार आपण मारूक सांगणार त्याका कापणाऱ्या आणि माझं नाव सांगणार. हे काय मामा नेला म्हणजे मामा मी हो मी निलय त्याका तेच कापू. शाळेत जाताना असे कट मारतात काय रे. तर आता मित्रांनो बाबू आणि बाकी सगळे कुळीत काढायचं काम चालू आहे त्यांचं. थोडा वेळ जाईल त्यांना अजून. आणि आता आपण पूनमकडे चाललो आहे. पूनमचं घर इथे बाजूलाच आहे जिथे हे कोळीच काढत आहेत तिथे. पूनम कपडे धुते आहे. काय गो कपडे धुवून झाले काय. मग चल भूक लागली या. झाले गो झाले. नाश्ता काय केलं. नाश्ता माझा होता नाश्ता. दाढ दुखता बरीच नाही अजून. दाढ बरी नाही झाली. मग जरा कमी आहे. रात्री यांच्याकडे गेलंय ना कोणाकडे ते जोगलाय वैद्यांकडे. ते जरा कमी आहे. कल ह्या केलंय कल जेवलंय ना दिवसभर. काय कल तुका फोन केलेला वडापाव होय वाय. मागचा वडापाव नको मी शेवयाची खीर खाल्ली. मग ह्या काय गो सुकत हळद आई. पण यातून पिवळी कधी होणार ही. पिवळी आता झोडूची लागते रे तिका. मग दळल्यावर पिवळी होणार. हो दुकानात मिळतात अशी. आयला छोटीशी शेती केलंच तू म्हणजे. कांदे पण लावले वरती. आंबोगी कसली ही मेथीची भाजी हा. हो आणि तो लाल माठ तो लागला. हे मिरची झाडा ती मध्ये. मग अशी कशी झाली ती कुरटेली कशी ती. तेली थंडीने. ते टोमॅटो आणि ह्या ही वांगी टोमॅटो गया. अरे धरते. धरलेले हे सगळे टोमॅटोचेच आहेत. सगळे टोमॅटोचे आहेत.
भारी केलं काम. वांगी बघती तर किती होती मारणाची. हे अलकुल होत ना. मग हे कसे लावलं बिये घातलेलं. झाडा दुसरीकडे लावलेली होती ती काढलाय नाही केला. पण ही बिये घातलेलं की होय अलकुलाची बी मिळता. मिळता एवढे एका टायमाचे लावलं एकदा काढलंय खालय भाजी झाले काढून. आणि ही शेंग कसली ती ती ह्या गवार काय रे काय काय लावलेला. अरे त्या हृदयाला आपणच आणि भेंडी भेंडी होती ती. ती ब भेंडीची तकडे झाड होती त्या लहान ती ब येतात रे छोटी छोटी आहेत झाडा. कसली भेंड्याची ही बघ ही छोटी शेती बास मस्त भारी आहे तुझी एकदम. मग चल मग आता चल, काय घेऊया चाय बरोबर काय बुडूक काय चूल पेटवलं नाही. चूल कधी चला आपण काय चाय देता. आणि काय विटा मारी दी काय आता पटकन भूक लागली आहे. डिशीत देऊ की अशी देऊ असं ठेव पुढं. मूर्ख माणूस तो बाईलो कोण इलो कसो आज दुसरं नंदन त्या दिवशी काय त्या हॉटेलात काय ठरवलास काय गप्प बस. काय ठरवलं खायच्या माका सांग. हॉटेलात त्या खुलवलास माका ना सांगायला चायनीज का? खाताना चायनीज खाताना हा. माका अंदाज गाडी येत असिलो तेव्हाच मी सांगणार तर माझी दाढ दुखत होती मी गप्प बसले. कसं अंदाज येतो का कसं अंदाज येलो हसलास ना कारण सौग्या तर कळजून हसला आणि बाबलं त्याच्यावरून बरोबर मी भया केलं. तरी पण तू बोलवलं बोलावलं तर कायला जेवलं तर कायला नाही ना. मग तुका प्रॉब्लेम काय हा? माका प्रॉब्लेम नाही पण तुम्ही ते सांगलाच ते का हॉटेलात काय तुमचा शिजला मग त्याका चांगलं म्हणजे पुणग्या काय भारी जेवण बनवता असं सांगितलं. म्हणजे त्याका म्हणजे हुनग्या खुल्ला काय अगदी जेवण करूचा काय या चालीवरचा का मग कधी यावे काय नको. मग कोंबडो काप कधी रे कोंबो. कोंबो कापून काय करणार मग कोंबो कापूचा बोलत नाही हा. ती एकच कोंबडो आहे. तो आरा होता किती कॉक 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 करता. तू कोणतरी चोरून नेत त्याच्या आधी कोण चोरून नेत त्याका जीव होय हा मी कोंबडा हा काय बघतोय कोण जाते हे कंटाळतात रे कापू कंबार दुखतात इरड जातात त्या मटणात कापू कापून आणायचं त्याच्याकडनं. मग एवढे कोंबडे होते सगळे खाल्यानी मग एकच राहुलं आता. मग बाळगीत नाही आता बाळगतो मग बाळग अरे आणूची रे कोंबडी मग माझ्यासाठी काहीतरी काप काय कोंबडा खाऊक नाही मिले थवाड वर करून पचाक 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 पचाक. कोंबडा खा तुम्ही खाऊ नका मी खातो. मुंबईत सगळं चालता मुंबईत चालता होय नाही चालवता बाबा. पण तरी पण तू खा. तू खाऊ नको बनवून घाल. बॉयलर आणून सांगा. बॉयलर नको बॉयलर काय करायचे बघ मी कसा करतोय बिन वाटपा शिवाय मूर्ख त्या माका माहित काय करतलंय. मी पण भारी भारी रेसिपी बनवतोय त्या माका सांगा नको. गावठी हय मुंबईत आमका मिळत नाही चांगला. त्या गावठी मुंबईचा बेकार असता. हॅलो हो त्याच्याकडे शुभमकडे तर बॉयलर कोंबडा मिळता. बॉयलर नाही सॉरी ओ ह्याचा गावठी. हा मग दुपारी घेऊन यावा मिळत असला तर. आपण ना तुम्ही खाणार नाही आज आठवणी ना मग माका तसं सांगा मी तयारी करते तशी. चालेल बाग एक काम पत्ते एकदम पुरत चांगलं
माका वाटलं कट केलं. कट मी हातात ठेवली तेव्हा कट म्हणा ना. भारी नवीन रेसिपी तरी गावात मग कधी सकाळी करणार की रात्री करणार? दुपारी आता आणते तेव्हा. गावठी कोंबडा आणूच कशाला लागता या तुम्ही बाळगा ना. रे बाळगा बाळगूक म्हणजे सांगलेली आहे कोंबडी आता कडे ती छोटी छोटी पिल्ला ती का आणू कशी लगेच. विकतोस पण तू कोणी मागितला तर? पासा झाली की विकते, जास्त ठेवीत नाही तर आपले मुंगूस वगैरे कोणतरी खातात ना. चाय येत बा मग कळत दिला सांगायचं लागतं की चाय हवी काय. मला वाटलं सपली असं. हो माशावाली नाही ते. माका काय माहिती, मी सकाळी उठल्यावर कुळ जात कुळीत काढून लागायचो तो. कोळी उद्या आज ड्रोन उडूच होतो. जोगलवाडी कसली दिसता सकाळ सकाळची. चल गो बाय बाय. कोंबडा आणला की कॉल कर. चल रे. बाबूचा झाला वाटता, दिसत तर नाही. हा काय रे हो करत नाही तर माका वाटलं गेलंच. नेट काय वर करून येतात हो एवढा जमतात त्यांका. झाळ्या वरना चढतात ना असं वर करून येतात असं. हा दाखवते बघूच असतात तर मग मी कधीतरी दाखवून नाना गेले. हा नाना ऊन कपडाक लागला की नाना पाशार टकलेर ऊन पडता नाही म्हणून ते सकाळीच येतं दुकान. आमचा आवाज आमचा कुणग्याकडे आज बेता कोंबो कोणासाठी अजून कोणासाठी? तुझ्यासाठी. जमता ना. चवळी नको नाही त्यात. चवळी नको, चवळी नंतर कुपळूच्या संध्याकाळी. शिकतलं कधी नाही तर माका येता. जोरच केले नाही कुळीत काढतो बऱ्याच जणांनी पवारांच्या तकडे. सगळ्यांचं आजच हो आजच चालू केले नाही सगळ्यांनी. आजच नाही रे कधी झालो वेली कसले रे मध्ये मध्ये पैसे वेली. वेलीसारखं वाटतंय. हो हा वेलीच असतात. हे बघ कुळदाचे, हे बघ लांब बदलत चक जातं. पिट्टी माना केली आहे ती पाय बेरेले. कशी पिट्टी करतात आणि कशी खातात ती आता दाखवणार आहे मी. पिटीची रेसिपी नाही दाखवलं ना अजून. झाली दाखवून ना. हा पिटीची दाखवलं आपण. वांडरांका पण दाखव एकदा पिटी करूची. ते पिटी करून त्यांका पिट्टी करून जेवक घालू कवे. एकदा नाही का जेवक बोलावले तर काय होईल. आमच्या घराकडे वांडर इल्लेले. अरे जेवक जेवक पाटार बसून गेलो. ते आपल्याकडे येतो. जेव केली आहेत का सांग. जेवक बोलावू ये एकदा त्यांका. अरे मांडरांका म्हणजे त्यांका भरपूर हव्या तेवढा घालायचा आणि हयसून जावा. मग असं करू का? पॉट भरला की जातील मध्ये जातील. आमंत्रण देशील तू. आमंत्रण देशील काय सांग. ड्रोन वरून पाठवूया त्यांना आमंत्रण. ते काय म्हणतात आहे काय दुरून दुरून अगे द्रोण द्रोण. हा द्रोण कॅमेरो. आता पानात चोंबडो भरल्यान तिनं. का आला पान खाऊक नको का? पान खाऊ काय काम होत कसा माझा.
पान मेन पान मेन नाही तर काय नाही. चाय आणि पान. वांडर आपला काम येऊन बरोबर करतात. तर आजपासून बंद होती ना आता हो कुळीत काढल्यावर. घेऊन जाते यातून घ्यायचा मारती ह्याच्या. ह्यो असं पेर काढले ह्यो काढलेलो घेऊन जाते ते एका वळ. ते काय करणार माहितीये तू जरी थैस बघले नाही ना तरी ते जाताना एका हातात ना तायाक घेऊन जाणार. बघत असतील ते काढतात. हा माहीत हे म्हणते काढतात आता काहीतरी काय ठेवणार नाही. मजा झाली 2-3 महिने. त्यांच्यासाठी एकाद्र कोपरो ना पेरून ठेवायचो. खाव. खाव तेवढंच पेरायचो मग त्यांका खाऊक नको. मग राखाचे लागायचे ना ते आपल्या कोपऱ्यात येऊन बसती खाती आणि त्यांच्यासाठी भाजी बिजी पेरून ठेवायची. वेगळं कोपरं त्यांच्यासाठी. असं काहीतरी करून बघू काय एकदा. करूया थांब. त्याची वांडर येऊन खाऊ कवे नाही तर दुसरे त्याने ते खाती. प्रत्येक वाडीत एक एक ग्रुप देऊ कयो ना सांभाळू वांडरांचो. हा अशा प्रकारे आमचे 2 कोपरे काढून पुरे झाले सकाळी 2 तासात. लिहिलंय म्हणून झाले. पोटी फुटलं. असोच येत राहू आणि असोच काय ना काय करीत राहू. एवढीच होती चवळी. पहिली काढून झाली. आता झाला ना. आता घराकडे आता घराकडे भाकरेचा आधी मेन भूक आहे. अजून भाकरी बनवूची आपण. भूक लागली मरण. मग ही आपल्याकडे होता मोहरी. मग या मागा माहितीच नव्हता. करता मोहरीची पाल्याची. दाखव एकाच ह्याच्यात ओढून हे दाखव खोलून. हे बघ हा आता दिसत. ही जोडायची मग. भारी आहे मग. बराचसा होता मग आपल्याकडे होता फक्त करू काय होता म्हणून नुसतं. म्हणजे ही कुळदाच्या बरोबर घेतला या. म्हणजे पीक बघ असं आता कुळदात चवळी कुळीद त्याच्या साईडने दांडावर चवळी आणि मध्ये पातळ अशी मोहरी पेरायची. ही सगळीकडची काढून सगळी ही पाचवलं किती 7 कोपऱ्यांमधली आहे एवढी. 7 कोपऱ्यामधली. पण चवळी कुळदात नाही होत. जरा वेलकाट होता त्याचा. कुळीद अडकत जातं काढताना गोंधळ होता. आता बघलं ना काढताना. आणि त्यासाठी काय आता वर्ण म्हणजे पावटे वाल वाल म्हणतात ना. मग तू तेवढंच लावलेलं. हा तेवढंच होतं तो. अरे वांडर ठेवीत नाही रे. चवळी बिवळी वांडर पटकन खातात. मोहरी नाही खायत ना. हे बघ हे वांडर असे येतले असे वर करते रे. काल एक गोंदावलेलो. अडकलं. त्यांका माहिती आहे इथून वर करून जाऊचा बरोबर जाणार. एकदा त्यांनी बघितलं नाही कशी माणसं जातात तसं ते एकदा तकडनं बघल्या ना माणसं ही खालना वाकान जातात की ते पण तसेच जाणार. त्यांच्या इतकं हुशार कोण नाही. दगडात पाडवलं सगळे बरोबर.